अर्जुन डेव्हलपमेंट सेंटर या यूट्यूब चॅनलवरती मी रत्नावली आपले सहर्ष स्वागत करते. ऐकताय ना कथा श्यामची आई, तुम्हाला नक्कीच आवडत असतील. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, इंग्रजी इयत्ता 10वी मराठी मीडियम या पाठ्यक्रमातला 1.2 लेसन आहे अन एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड. या लेसनमधला लँग्वेज स्टडी हा पाठ आपण आज पाहणार आहोत. लँग्वेज स्टडीमध्ये शक्यतो व्याकरणाचा किंवा ग्रामरचा भाग येतो. बघूयात आपण काय आहेत, जाणून घेऊयात. प्रेझेंट पार्टिसिपल, द फॉर्म ऑफ वर्ब एंडिंग इन आय एन जी विच इज यूज्ड इन द फॉर्मिंग कंटिन्युअस टेन्स. म्हणजे काय, जेव्हा जेव्हा प्रेझेंट पार्टिसिपल येतो तेव्हा आपल्याला वर्ब फॉर्म येतो आहे. आता वर्ब म्हणजे क्रियापद आहे ॲक्च्युली. फॉर एक्झाम्पल काय दिलेलं आहे, फॉर एक्झाम्पल ही इज सिटिंग हियर, तो इथे बसत आहे. अर्थ मराठीत त्याचा एवढं काही महत्त्वाचं नाही आहे. आपल्याला काय समजावून घ्यायचं बघा, तर इथे वर्ब हा वापरलेला आहे. मग अजून काय दुसरं आहे, तर प्रेझेंट पार्टिसिपल कॅन अल्सो बी यूज्ड ॲज अन ॲडजेक्टिव. ॲडजेक्टिव म्हणजे विशेषण. असा शब्द आहे की तो ॲडजेक्टिव म्हणून पण वापरला जातो. रूट फॉर्म तर वर्बचा आहे, परंतु त्याला ऍन जे लावल्यानंतर तो ॲडजेक्टिव फॉर्ममध्ये चेंज होतो, किंवा त्यावेळी त्या शब्दाची भूमिका विशेषणाची त्या वाक्यामध्ये असते. फॉर एक्झाम्पल, ही यूजेस अ वॉकिंग स्टिक. स्टिक हे नाऊन आहे, नाऊन म्हणजे नाम. कसे आहे स्टिक, तर वॉकिंग स्टिक आहे, चालायची काठी आहे. म्हणजे आपल्याला या 10वीच्या वर्गातल्या या मुलांच्या लक्षात येतं, ॲडजेक्टिव छोट्या छोट्या आपण वेगळे पण ॲडजेक्टिव शिकलेलो असतो. आपल्याला ॲडजेक्टिव म्हणजे काय आपण शिकलेलो आहोत याच्या अगोदरच्या क्लासेसमध्ये. तर विशेषणा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात, ही साधी हे आपण शिकलेलो आहोत. म्हणजे फॉर एक्झाम्पल, यंग मॅन, देन हॉट सन, ब्युटिफुल फ्लावर, ब्युटिफुल फ्लावर एक्सेट्रा असे आपण हे माहिती आहेत. परंतु असेही काय शब्द आहेत की व्ही प्लस आय एन जी हे पण ॲडजेक्टिव होऊ शकतात. आपल्याला एक्झाम्पल काय दिलेलं आहे, तर वॉकिंग स्टिक, म्हणजे व्ही आणि आय एन जी, व्ही आणि आय एन जी. पण ह्याच्यानंतर जर नाऊनच आलं, वर्ब आणि आय एन जी याच्यानंतर जिथे जिथे नाऊन येतं तिथे तिथे हे संपूर्णच कशामध्ये येतं, तर ॲडजेक्टिव. हे लक्षात ठेवायचं आपल्याला, सोपं आहे. टेन्स म्हणून किंवा वर्ब म्हणून वापरतात की ॲडजेक्टिव म्हणून वापरतात हे याच्यावरून आपल्याला लक्षात येतं. इमिजिएटली जर नाऊनच्या अगोदर आलं तर ते नक्कीच ॲडजेक्टिव असतं, कारण ॲडजेक्टिव हे नेहमीच नाऊनच्या अगोदर येतं, किंवा डिस्क्राईब वर्ड म्हणजेच ॲडजेक्टिव. तर आपण आपल्या आजची ॲक्टिव्हिटी नेमकी काय आहे पाहूयात. ॲक्टिव्हिटी आहे तर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे आय एन जी फॉर्म तो ॲडजेक्टिव आहे की कंटिन्युअस टेन्स आहे. आपल्याला शब्द लेसनमध्ये भरपूर अशा फ्रेजेस सापडलेल्या आहेत, आपण जर व्यवस्थित पुस्तक वाचलं तर आपल्या लक्षात येणार आहे. फॉर एक्झाम्पल, ट्विंकलिंग आईज, आईज हे नाऊन आहे आणि ट्विंकलिंग हे त्याला दिलेलं ॲडजेक्टिव आहे, चकाकणारे डोळे. वॉज उझिंग इथे पण वर्ब आहे, त्याला आय एन जी आहे, परंतु त्याच्या अगोदर हेल्पिंग वर्ब आलेलं आहे. वॉज उझिंग, उझिंग म्हणजे ओव्हरफ्लो किंवा जास्तीचं असं. मग असे काही शब्द आपल्याला या पाठातून शोधून काढायचे आहेत. चला तर मग बघूया सापडतात का. पुस्तक जर असेल
तर आपण पटपट शोधून काढू शकतो. फॉर एक्झाम्पल इथे दिलेलं आहे चर्पिंग, CHIRP, टू चार्प म्हणजे चुचू करणे. रोज दररोज सकाळी आपण ऐकतो आहे आवाज, आहे की नाही अजून पण? म्हणजे हा तर वर्ब आहे पण स्पॅरोजच्या अगोदर आलेला आहे, नाऊनच्या अगोदर आलेला आहे, म्हणून तो ॲडजेक्टिव फॉर्ममध्ये काम करतो आहे त्या वाक्यामध्ये. चर्पिंग स्पॅरोज. अजून काय आहे तर क्रो कसा आहे, कोविंग क्रो. व प्लस ING परंतु तो नाऊनच्या अगोदर येतो. अजून काय आहे तर बॉकिंग डॉग. टू बार्क म्हणजे भुंकणे, बार्किंग डॉग्स. डॉग्स हे नाऊन आहे, क्रो नाऊन आहे, स्पॅरोज नाऊन आहे. अजून काय आहे तर केअरिंग, आम आम हात म्हणा किंवा हे म्हणा आपलं खांदा आर्म, शक्यतो हातालाच असं वापरतात केअरिंग आर्म्स. अजून शॉवरिंग सायलेंट, शॉवरिंग म्हणजे सडा टाकणे, शॉवर सगळ्यांनाच माहीत आहे. शॉवरिंग रेन असतो पण शॉवरिंग सायलेंट दिलेलं आहे इथे, सगळीकडे सायलेंट पसरलेली आहे या अर्थाने या लेसरमध्ये हा शब्द प्रयोग केलेला आहे. मग हे कशामध्ये मोडतात सगळे, आपण जे पाच लिहिले आहेत ते ॲडजेक्टिव फॉर्ममध्ये. हां मग आपल्याला आता दुसरा फॉर्म कोणता लिहायचा आहे तर वर्ब फॉर्म किंवा पार्टिसिपलमध्ये, प्रेझेंट पार्टिसिपलमध्ये किंवा काय पार्टिसिपलमध्ये काय काय आलेले आहेत तर वॉज ॲप्रोचिंग, याच्यानंतर नाऊन आलेलंच नाही आहे ना. वॉज ॲप्रोचिंग हेल्पिंग वर्ब आहे. वॉज ब्रीदिंग BREATHING, ब्रीदिंग श्वासश्वास घेणे. वॉज पॉन्डरिंग लेसन वाचताना या गोष्टी नोटीस करायच्या आहेत. वॉज होल्डिंग वॉज गोईंग वॉज ब्लीडिंग अजूनही काही बऱ्याच शब्द आहेत. आता या तुम्ही वेळ मिळाल्यानंतर शोधून काढायचे आहेत. वॉज ब्लीडिंग हे ॲडजेक्टिव्ह आहे आणि हे पार्टिसिपल आहे, हे सगळे वर्बच्या फॉर्ममध्ये काम करतायत. पुढची ॲक्टिव्हिटी आपली आहे ती स्पॉट द एरर्स. ॲक्टिव्हिटी नंबर टू, स्पॉट द एरर. एरर म्हणजे चुका. अँड करेक्ट द फॉलोइंग सेंटेन्सेस. करेक्ट करायचे आपल्याला ते वाक्य. माय ग्रँड पेरेंट्स लेज डाऊन फॉर अन आफ्टरनून नॅप. आता या वाक्यामध्ये या वर्बची चूक आहे. माय ग्रँड पेरेंट्स लेड. ॲक्च्युली लेड हा शब्दसुद्धा वर्ब आहे. पार्ट कसा वापरायचा आहे वर्ब बघा. आपल्याला एरर काय सापडली आहे तर लेड. मग काय आहे यात चूक? ग्रँड पेरेंट्स लेड. मग आता इथे काय लेडच्या ऐवजी आपल्याला ले वापरायचं आहे. लेच का वापरायचं आहे तर जेव्हा करता स्वतः स्वतःवर क्रिया करून घेतो. स्वतः स्वतःवर क्रिया सेल्फ म्हणून ले. आणि जर त्याने दुसरी क्रिया केली तर लेड. काहीतरी नेऊन ठेवलं तर ते लेड होतं. म्हणून आपल्याला या वाक्यामध्ये काय करायचं आहे बदल तर लेडच्या ऐवजी ले. आपल्याला वाक्य लिहायचं आहे तर असं येईल बघा. माय ग्रँड पेरेंट्स ले डाऊन
फॉर एन आफ्टरनून नैप। आपला नेक्स्ट सेंटेन्स आहे, अ स्ट्रेंजर वे आर नॉकिंग ॲट आवर डोर। पुन्हा तीच आहे, अ स्ट्रेंजर हा सिंग्युलर आहे आणि वे आर नॉकिंग जर करता सिंग्युलर असेल तर येणारा वर्ब हा वॉज वापरायचा असतो, म्हणून आपण इथे वॉज हा बदल करणार आहोत। मग आपलं सेंटेन्स कसं होणार आहे पहा, अ स्ट्रेंजर वॉज, बारके गोष्टी आहेत पण महत्त्वाच्या आहेत, अ स्ट्रेंजर वॉज नॉकिंग, इथं के सायलेंट आहे, वॉज का वापरला आहे तर स्ट्रेंजर हा सिंग्युलर नंबर आहे, वॉज नॉकिंग ॲट आर डोर। एकदम सिंपल आहे। आता नेक्स्ट नेक्स्ट सेंटेन्स आहे, वन ऑफ माय, सॉरी सी आहे तो, माय सिस्टर अँड आय शेअर्स अ स्टडी रूम। इथे काय आहे करता, सब्जेक्ट काय आहे बघा, माय सिस्टर अँड आय म्हणजे दोघी आहोत, म्हणजेच करता कसा आहे तर प्लुरल आहे, प्लुरल म्हणजे अनेकवचनी। जेव्हा करता अनेकवचनी असतो तेव्हा त्याच्यासमोर येणारं जे क्रियापद असतं म्हणजे जो वर्ब असतो त्याला यस किंवा ई एस प्रत्यय लावला जात नाही, म्हणून आपलं सेंटेन्स असं होणार आहे, माय सिस्टर अँड आय शेअर अ स्टडी रूम। माय सिस्टर अँड आय शेअर हा महत्त्वाचा वर्ड आहे, अ स्टडी रूम। पुढचे वाक्य किती लहान आहे किती मोठं आहे इट डझंट मॅटर। नेक्स्ट आहे डी, वन ऑफ माय फ्रेंड इज लिव्हिंग स्कूल। पुन्हा तोच वन ऑफ माय फ्रेंड, इथे आहे तर फ्रेंड्स पाहिजे ॲक्च्युली, वन ऑफ माय फ्रेंड्स अनेक मित्रांपैकी एक मित्र, म्हणून आपण इथे काय बदल करूयात तर वन ऑफ माय फ्रेंड्स इज लिव्हिंग स्कूल। डी सेंटेन्स काय होईल, वन ऑफ माय फ्रेंड्स, इथे मी प्लुरल केलेलं आहे, वन ऑफ माय फ्रेंड्स इज लिव्हिंग, म्हणजे माझ्या वर्गामध्ये खूप मुलं आहेत त्यातला एक शाळा सोडून चाललेला आहे, लिव्हिंग स्कूल काय केलेलं आहे इथे, अनेक मित्रांना फ्रेंड्स केलेलं आहे इथे। आता ई काय आहे पाहूयात, अ फ्लॉक ऑफ बर्ड्स वेअर फ्लाईंग ओव्हर हेड। अ फ्लॉक, पुन्हा तोच सिंग्युलर आणि प्लुरल, अ फ्लॉक ऑफ बर्ड्स, करता अपूर्ण आहे, हा करता आहे तो सिंग्युलर आहे, मग जेव्हा करता सिंग्युलर असतो तेव्हा क्रियापद हे सिंग्युलर नंबर लिहायचं आहे, वॉज कंपल्सरी वॉज असतं, म्हणून आप वाक्य असं होईल, अ फ्लॉक ऑफ बर्ड्स वॉज फ्लाईंग ओव्हर इट। Was flying. एका ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये एका नाउनमध्ये चार शब्द असू शकतात, अ फ्लॉक ऑफ वर्ड्स
बर्ड्स, पण जरी चार शब्द असतील तरी पण हा इंडिकेट फ्लॉक थवा आहे, एकच थवा आहे, म्हणून थवा वॉज फ्लाईंग, अ फ्लॉक वॉज फ्लाईंग ओव्हरहेड, अ फ्लॉक ऑफ बर्ड्स वॉज फ्लाईंग ओव्हरहेड. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी थ्री काय आहे आपण पाहूयात. ॲक्टिव्हिटी थ्री आहे रीराईट द सेंटेन्सेस ॲज पर इन्स्ट्रक्शन्स गिवन अलॉंग विथ, ज्या सूचनेप्रमाणे बदल करून वाक्य पुन्हा लिहायचे आहेत. हे पण सोपं आहे, बघा. ए आहे आय टूक माय बेबी लँगर टू आवर बॅक यार्ड. काय आहे सूचना? रीराईट द सेंटेन्सेस इन द पास्ट परफेक्ट टेन्स. पास्ट परफेक्ट टेन्स म्हटलं, कोणताही टेन्स म्हटलं की त्याचं रिलेशन वर्ब बरोबर येतं. आपल्याला सर्वात अगोदर दिलेल्या सेंटेन्समधलं वर्ब ओळखता आलं पाहिजे, आणि या 10वीच्या मुलांना नक्कीच येणार आहे याची मला खात्री आहे. आपल्याला टूक हा वर्ब मिळालेला आहे. तर जेव्हा जेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही काही नियम आहेत ते लक्षातच ठेवायचे आहेत. जेव्हा जेव्हा परफेक्ट टेन्स येतो पहिल्यांदा काय करायचं आहे? वर्ब फाइंड आउट करायचं आहे. वर्ब फाइंड आउट केलेला आहे, टूक सापडलेला आहे, त्यानंतर काय करायचं आहे? तर परफेक्ट टेन्स आहे. जिथे जिथे परफेक्ट टेन्स येतं तिथे तिथे पी पी असतो. काही गोष्टी लक्षातच ठेवायच्या आहेत, म्हणजे पुन्हा पुन्हा त्याची उजळणी नाही करावी लागणार. परफेक्ट शिकून घ्यायचं आहे आपल्याला. काय आपल्याला करायचं आहे? तर पास्ट परफेक्ट टेन्स करायचं आहे. टेन्स म्हटलं की वर्ब आला, परफेक्ट म्हटलं की पी पी आला. पी पी म्हणजे पास्ट पार्टिसिपल. पी पीचा लाँग फॉर्म काय आहे? पास्ट पार्टिसिपल. पास्ट पार्टिसिपल कशाचा असतो? तो वर्बचाच असतो नेहमी. मग आपल्याला काय मिळालेलं आहे? टूक. ह्या टूकवर काय ॲक्शन घ्यायची आहे? तर पी पी. पी पी हा कितवा फॉर्म झाला? व्हीचा तिसरा फॉर्म होतो. पी पी हा वर्बचा तिसरा फॉर्म होतो. मग टूक हा रूट फॉर्म आहे का? तर नाही. टूकचा व्ही वन आहे टेक. टेक, टूक आणि टेकन, म्हणजे तिसरा भाग कंपल्सरी आहे. व्ही व्ही वन हा व्ही टू आणि हा व्ही थ्री हा तर वापरायचाच आहे ॲट एनी कॉस्ट. मग कसा वापरायचा आहे आपल्याला? बघा, पास्ट टेन्स वापरायचं आहे. पास्ट परफेक्ट टेन्स करायचं आहे, म्हणजेच हॅड. आपलं सेंटेन्स कसं होणार आहे? आय हॅड टेकन. बदल काय केलेला आहे? आय हॅड द बेबी लँगो, आय हॅड टेकन द बेबी लँगो टू आवर बॅकयार्ड. बॅकयार्ड म्हणजे अंगण, परसबाग आपण म्हणतो त्याला. आय हॅड टेकन, पास्ट परफेक्ट, पास्ट भूतकाळच. हॅड हे भूतकाळ वर्तवतं, पास्ट म्हणजे पास्ट, आणि परफेक्ट टेन्स हा पी पी म्हणजे फी थ्री हे दर्शवतो. म्हणून आपलं सेंटेन्स झालं आय हॅड टेकन द बेबी लँगर टू आ बॅकयार्ड. नेक्स्ट सेंटेन्स आहे बी, शी सिम्पली सॅट देअर क्वायटली. रीराईट द सेंटेन्स इन द प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. सगळ्यात सोपं आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. इज एम इज आर आय एन जी फॉर्म्युला आहे. एम इज आर आय एन जी. मग आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की मग सांगितल्याप्रमाणे आपल्याला वर्ब फॉर्म फाइंड आउट करायचं आहे. आपल्याला सापडलेलं आहे सॅट, सीट, सॅट, सॅट. पण आता आय एन जी आहे, जिथे जिथे कंटिन्युअस टेन्स तिथे तिथे आय एन जी. मग आता सिम्पली हे ॲडवर्ब आहे, आपण वाक्यामध्ये कोणत्याही ठिकाणी सिम्पली वापरू शकतो. जिथे सुटेबल आहे तिथे आपण वापरायचं आहे. मग या वाक्यामध्ये कुठे सुटेबल आहे? बघा, प्रेझेंट आहे म्हणजे एम इज आर आहे,
आणि कंटिन्युअस आहे म्हणजे आय एन जी आहे, म्हणजेच काय, शी इज सिम्पली सिटिंग देअर क्वायटली. आपलं वाक्य कसं होणार आहे पहा, शी इज सिम्पली सिटिंग देअर क्वायटली, शांतपणे, क्वायटली. आपण काय चेंज केलं आहे तर इज सिटिंग क्वायटली. डी काय आहे पाहूयात आपण. शी सर्वेड द एरिया फॉर द विशियस मेल लँगर. सूचना काय आहेत, रिराईट द सेंटेन्स इन द सिम्पल फ्युचर टेन्स. सर्वात सोपा प्रश्न, विल किंवा शॅल वापरायचं आहे आणि आहे तो रूट वर्ब. आपला वर्ब काय आहे तर सर्वेड. आता हा दिलेला आहे तो साध्या भूतकाळातला आहे, आपल्याला साधा वर्तमानकाळ करायचा आहे. म्हणजे काय होईल, शी विल सर्वे द एरिया. सेंटेन्स कसं होईल पहा, डी सेंटेन्स. She will survey the area for the vicious male langur. काय बदल केलेलं आहे, विल सर्वे. अशा प्रकारे 1.2 लेसन त्यातील लँग्वेज स्टडी हा पार्ट आपला बऱ्यापैकी शिकून आणि समजावून झालेला आहे. काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता आणि पुढच्या लेसनसाठी पुढचा व्हिडिओ पहा. मी आपला निरोप घेते, अभ्यास करा, खूप खूप अभ्यासासाठी आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद.